नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मीडियाशी न बोलता निघून गेले पालक सचिव. जिल्हा बँकेच्या आरोपांवरून तेलींचा युटर्न आणि शाळेच्या कॅन्टीनमध्ये उडाला आगीचा भडका. आता पाहूया सविस्तर बातम्या. आमदार निलेश राणे यांनी कुडाळ येथील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना राजन तेली यांना सोबत घेऊन काम करण्याची आवश्यकता व्यक्त केली. तेली यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांना कोणताही पश्चाताप वाटू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहनही त्यांनी केलंय. वरती चर्चा करत असताना तेली साहेबांना विचारा, अनेक वर्ष त्यांनी वरच्या लेवलचे सगळे मीटिंग बघितलेले आहेत, मी बघितलेले आहेत कमी वयामध्ये. तिथे आकड्यांचा आधार द्यावा लागतो, तिथे परिस्थितीचा आधार द्यावा लागतो. विधानसभा, ग्रामपंचायत, पूर्वीची ग्रामपंचायत, आताचे प्रवेश, आता कोण संघटनेमध्ये आहेत, पूर्वीचा कोण, हे सगळ्या गोष्टींचा विचार होतो आणि मगच तिथे सीट डिक्लेअर होते. तुम्ही म्हणताय, मी म्हणतोय, तरी सीट डिक्लेअर होणार नाही. म्हणून आज जे आपण काम करतोय, गावागावात जाऊन नवीन पक्षप्रवेश झाले, तुम्हाला डीपीडीसीचा मी सगळे पैसे तुम्हाला दिले, तुम्हाला शहरामध्ये नगरोत्थानचे आणि सगळे पैसे आता रुजायला सुरुवात झाली. डीपीओ कडे पर्यटनाचं झालं, म्हणजे प्रत्येक हेडमधून तेली साहेब आम्ही पैसे इथे कधी न मिळालेले पैसे प्रत्येक हेडमधून आम्ही इकडे आणले. कधी आम्हाला 25-15चा निधी माहित नव्हता, कधी वेगवेगळे हेड माहित नव्हते. ते पहिल्यांदा त्या ग्रामपंचायतीमध्ये न होणारी कामं, अर्धवट राहिलेली रखडलेली कामं या मतदारसंघात आम्ही सुरू केली. म्हणून जी काय आम्ही ही संघटना आज उभी केली, ती आज जरी तुम्हाला अशी विस्कळीत दिसली तरी ती गावागावामध्ये प्रस्थापित होण्यासाठी त्यांनी पावलं टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा जनाधार पण त्यांनी गावागावात वाढवलेला आहे. आज जसे तुमचे दौरे आमच्या मतदारसंघात सुरू होतील, त्या दौऱ्यांमध्ये तुम्हाला दिसेल की जिल्हा परिषद वाईज आम्ही ताकद कशी उभी केली. आमचा तिकडचा दादा साहिलला पण टार्गेट दिलेलं आहे, दीपकला पण टार्गेट दिले. टार्गेट वाईज आमची कामं इकडे सुरू झालेली आहेत. विकास कामांच्या समोर निवडणुकीला रिझल्ट कसा मिळेल त्याचा सगळा आम्ही आराखडा तयार केलेला आहे. तो आम्ही तुम्हाला वेळोवेळी, आता तुम्ही सोबतच असल्यामुळे तुम्ही मार्गदर्शनाच्या भूमिकेत आहात. आम्हाला ह्या मतदारसंघात, कणकवली मतदारसंघात आणि सावंतवाडी मतदारसंघात तुमच्या वेळेचा समान वाटप तुम्ही कराल ही अपेक्षा आहे. तुम्ही पक्षात आलात, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खरोखरच मनापासून आनंद झाला, समाधान वाटला. आता पक्षवाढीसाठी जी अपेक्षा आहे पक्षाला, ती 100% आम्ही पूर्ण करणार आणि तुमच्या सोबत राहून तुमच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं होईल अशी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. तेली साहेब आज पक्षात आले, त्यांना असं कधी वाटता कामा नये की मी ह्या पक्षात का आलो. असं वातावरण फक्त निलेश राणेंनी दाखवून नाही, राणे साहेब तुम्ही पण आणि बाकी सगळ्यांनी दाखवायला पाहिजे. लक्षात ठेवा नारकर साहेब, त्यांना सगळ्यांना वाटलं पाहिजे की नाही तू वेगळं पाया पडू नको रे, सगळ्यांसाठी पण त्यांना असं वाटलं पाहिजे की मला आठवतच नाही मी कधी दुसऱ्या पक्षात होतो, मी शिवसेनेतच होतो, असं त्यांना वाटलं पाहिजे. असं वातावरण त्यांच्यासाठी उभं करूया. मी मनापासून त्यांचं स्वागत या ठिकाणी देता येईल. शिंदे साहेबांना निलेश राणेंच्या समोर आपण एक शब्द दिलेला, येणारी जिल्हा परिषद, येणाऱ्या नगरपालिका, जसा शिवसेनेचा बालेकिल्ला शिवसेना प्रमुख ज्यावेळी होते तसा हा बालेकिल्ला पूर्ण सिंधुदुर्गापासून ठाण्यापर्यंत मुंबईपर्यंत राहील आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन. पण आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर मी सांगतो की विश्वासाने सांगतो, जी पूर्वीची मला 1990 सालाची आठवण झाली की 90मध्ये असंच निवडणुकीचं वातावरण, जसे तुम्ही इकडे निवडून आलात तसेच 90मध्ये कणकवली राणे साहेबांची होती आणि सगळ्या वर्तमानपत्रात इतकं सोशल मीडिया फास्ट नव्हता, तर त्याही असं लिहिलं होतं की यांचं डिपॉझिट जाणार. आम्हाला कॉन्फिडन्स एवढा होता की आमची सीट निवडून येणार. आज त्याच्यानंतर मागे वळून कधी बघितलं नाही. मधल्या काळात काही गोष्टी झाल्या असतील, सगळ्यांनी विसरून जाऊया. कुठेही आपल्याला 19-20 होणार आणि सगळ्यांनी चांगल्या मताने, चांगल्या दिलाने आपण या ठिकाणी काम करू. राजन तेली घाबरणारा माणूस नाही, अजून कसली चौकशी असली तरीही घाबरत नाही असं विधान माजी आमदार राजन तेलींनी पत्रकार परिषदेत केलंय. आता ती चर्चा बंद झाली. पहिली गोष्ट, जिथं जे पोचवायचं होतं तिथं पोचवलं, त्यामुळे आता विषय तो थांबलेला आहे. आता त्या विषयाची चर्चा आता बंद. ज्यावेळी आता जे वरिष्ठ बाबतीत निर्णय घेतील ना, वरिष्ठांकडे पोचवला विषय, त्यामुळे आता ही चर्चा बंद. आणि ही चर्चा फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो
की त्या जिल्हा बँकेबद्दल मला पण आपुलकी आहे, कारण मी 7 वर्ष तिथं काम केलं. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ती बँक आलेली होती त्यावेळी. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यात शिवराम भाऊ जाधव असतील, डोलम साहेब असतील, त्यांनी मेहनत केलेली आहे. ती बँक टिकायला पाहिजे म्हणून काही माझ्या सूचना होत्या. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला काही गोष्टी ट्विस्ट केलात. आज मितीपर्यंत मला कुठलीही नोटीस आलेली नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पत्रकारांच्या प्रवेशानंतर ठाकरे गटाकडून अशी एक टीका झाली आहे की राजन तेली जिल्हा बँकेच्या चौकशीला घाबरून शिंदे गटात गेले, अशी एक टीका होते. निलेश राणे या बाबतीत सांगते, राजन तेली कधी घाबरणारा म्हणून नाही. कशाला आहे, अजून कसली इन्क्वायरी असली तरी मला घाबरत नाही, या लक्षात ठेवा. आमदार दीपक केसरकर आणि माजी आमदार राजन तेली एकेकाळचे राजकीय कट्टर विरोधक. यांना एकत्र आणण्याचं श्रेय आमदार निलेश राणेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलं. पत्रकारांशी ते सावंतवाडीत बोलत होते. मी जसं अगोदरच सांगितलेलं आहे, सन्मान्य शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्याला सन्मान्य माजी आमदार राजनजी तेली यांना शिवसेनेत प्रवेश दिलेला आहे. जिल्ह्याचा अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव, प्रशासनामधला, राजकीय अशा आणि अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत. एकदा ते आमदार राहिलेले आहेत विधान परिषदेवर. त्याचा फायदा निश्चित पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार, पक्षवाढीसाठी होणार. अनेक लोक जी कुंपणावर होती त्यांच्याबरोबर जी होती ती पण आता आमच्या पक्षात आलेली आहे. आणि आता तुम्ही मागच्या 10 महिन्याचा जर तुम्ही प्रवास बघितलात आमचा या जिल्ह्यामध्ये निवडणुकीनंतर, तर सर्वात जास्त पक्षप्रवेश जर कुठे झाले असतील तर ते शिवसेना आमच्या पक्षात झाले. आणि चांगली लोक आमच्या पक्षामध्ये आता येत आहेत. त्यांना वाटतंय की या पक्षामध्ये आम्हाला न्याय मिळेल, आमची कामं होतील, आधार वाटतो, आणि म्हणून त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. राजन तेली आणि दीपक केसरकर हे कट्टर विरोधक होते, आज तुम्ही एकत्र आणण्याची किमया केलात, काय सांगाल? बघा, सन्मान्य शिंदे साहेबांची किमया आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवून सगळे जे येतात ते पक्षामध्ये शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून येतात. आमचं फक्त निमित्त असतं. आणि तुम्ही जे विरोधक म्हणतायत, मला तसं दोघांच्या संबंधांमध्ये कधीच असं जाणवलं नाही. ठीक आहे, त्या पक्षातलं काम, त्या वेळेची भूमिका वेगवेगळी असते, ती घ्यावीच लागते वेगवेगळ्या पक्षामध्ये आल्यानंतर. पण कधी तुटवता की एवढं मोठं ताणलं जरी तोडलं नाही. ही जी व्यवस्था होती ही त्यांनी सातत्याने जपली. कधी खालच्या लेवलवर जाऊन त्यांनी एक दुसऱ्यावर टीका केली नाही. आणि संबंध त्यांचे चांगलेच होते, पण आता एकत्र आल्यामुळे ते कौटुंबिक संबंध झालेले आहेत. या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये. युती होणार की नाही ते वरिष्ठ ठरवणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण बसून निर्णय घेणार आहेत. जिल्ह्यात निर्णय होणार नाही, वरिष्ठ पातळीवर होतील, अशी माहिती आमदार निलेश राणेंनी दिली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 2 आमदार आहेत. सन्मान्य केसरकर साहेबांची आणि तेली साहेबांची काल भेट झाली. विकासाच्या दृष्टिकोनातून फक्त मतदारसंघाचाच नाही तर जिल्ह्याचा विचार दोन्ही नेत्यांनी ह्या बसून कालच्या चर्चेमध्ये केलेला आहे. मी तर स्वतः केसरकर साहेबांच्या सोबतच होतो दसरा मेळाव्याला, म्हणून एका चांगल्या वातावरणामध्ये तेली साहेबांचा प्रवेश होतोय. आणि क्लायमॅक्स असा आहे की पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होणार आहेत. आणि एवढं चांगलं वातावरण पक्षामध्ये आता झालेलं आहे, त्याचा निश्चित फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्हाला होईल. तुम्ही प्रश्न विचारल्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायती या सगळ्या निवडणुका तिथे युती होणार की नाही, ती कशी होणार हे ठरवण्याचे अधिकार आमच्याकडे नाही, जिल्हा पातळीवर नाही. हे सगळे आमचे वरिष्ठ जे आमचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत आणि बाकीच्या पक्षातले ते जे नेते आहेत ते बसून, राणेसाहेब आहेत, खासदार राणेसाहेब, ते हे सगळे निर्णय घेणार आहेत. म्हणून युतीबद्दलच्या प्रश्नांवर मी आताच माझं जे काय सांगायचं ते सांगून टाकलं आहे, कारण का तुम्ही 100% तो प्रश्न विचारणार हे माझ्या मनामध्ये खात्री आहे. ठाकरे शिवसेनेत रिकामटेकडी लोक आहेत, त्यांना कामं नाही आहेत, अधिकाराला मारून बातम्यात राहण्याचा प्रयत्न त्यांचा असतो, असा टोला आमदार निलेश राणेंनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माजी आमदार वैभव नाईक यांचं नाव न घेता लगावला. पाहुयात निलेश राणे नेमकं काय म्हणाले. बघा, काही रिकामटेकडे लोक उबाटामध्ये आता राहिलेले आहेत. त्यांना काहीच काम नाही. सूट एक कुठला तरी अधिकारी बघायचा, त्याला एकटा बघून मारायचं आणि बातम्यांमध्ये कसं राहायचं, एवढाच फक्त एक शेवटचा प्रयोग आता उबाटाच्या काही लोकांमध्ये राहिलेला आहे. कसलीच नोटीस राजन तेलींना आलेली नाही.
जर उबाटा गटाकडे अशी कुठली नोटीस असेल तर त्यांनी दाखवावी, आणि नोटीस आल्याशिवाय तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. ही कॉमन प्रक्रिया असते. कॉमन प्रक्रिया पण ज्याला माहीत नसते हे असे उलट सुलट फक्त ह्याच्यामध्ये राहण्यासाठी, बातम्यांमध्ये राहण्यासाठी तुमच्यासमोर केलेली स्टेटमेंट आहे, त्याला काय अर्थ नाही. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या समस्या बघता वारंवार हा विषय चर्चेत असतो. वारंवार गाऱ्हाणी मांडली जातात, आंदोलनं केली जातात, मात्र कोण दखल घेत नाही, कधी कोणाला जाग येत नाही. आज जेव्हा कोल्हापूर खंडपीठात जवळपास 10 वर्षानंतर जेव्हा ती केस सुरू आहे किंवा जेव्हा न्यायालयाने खडेबोल सुनावले, तेव्हा आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र शासन कुठेतरी जागं झालेलं दिसतं. आणि त्यानंतर या आरोग्य विभागाचे सचिव आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आले. ते खरं तर उद्या येणार होते, पण ते आजच का आले ते नेमकं कारण मात्र या निमित्तानं समजू शकलं नाही. आम्ही त्यांना विचारायचा प्रयत्न केला, पण ते न बोलता निघून गेले. आपल्यासोबत अभिनव फाउंडेशनचे काही पदाधिकारी आहेत, ज्यांनी खंडपीठामध्ये ही याचिका, जनहित याचिका दाखल केली. कोर्टाने म्हटलं आहे की जनहित याचिका यांना दाखल करण्याची वेळ यांच्यावर आली, हे दुर्दैव आहे, असे हे कोर्टाचं विधान आहे. न्यायालयानं सन्माननीय केलेलं हे विधान आहे. आपल्यासोबत या फाउंडेशनचे सचिव आहेत. काय सांगाल तुम्ही? मी बघितलं तुम्ही त्या सचिवांना, जे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाचे सचिव आहेत, या जिल्ह्याचे पालक सचिव आहेत, ते वीरेंद्र सिंह या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पण राहून गेलेत. त्यांना तुम्ही निवेदन कसलं तरी देत होता किंवा त्यांच्याशी काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होता. नेमकं काय झालं त्यावेळी, काही लक्षात नाही आलं आमच्याही. सर्वप्रथम मी एक आठवण सांगतो. 2012 मध्ये माननीय वीरेंद्र सिंह त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते. त्यावेळी आम्ही अभिनव फाउंडेशन तर्फे याच सगळ्या उपजिल्हा रुग्णालयाच्यात असलेल्या सगळ्या बेभरवशी कारभाराचा आम्ही एक आंदोलन केलेलं आहे त्या संदर्भात, आणि उपोषणाची नोटीस दिलेली. 26 जानेवारी दिवशी आम्ही ते उपोषण करणार असतो. आणि त्याच वेळी माननीय वीरेंद्र सिंह जिल्हाधिकारी यांनी आम्हाला बोलवून घेतलेलं आणि ते उपोषण रद्द करण्यासंदर्भात विनंती केलेली आणि आश्वासन दिलेलं. आणि त्यानंतरचा आत्ता हा 2025 म्हणजे इतकी वर्ष हे उपजिल्हा रुग्णालयाच्या समस्या आहेत तशाच आहेत. मीनवाईल आम्ही IPL दाखल केली मुंबई हायकोर्टात, आता ती कोल्हापूर PIL दाखल केली, नंतर ती आता कोल्हापूर खंडपीठाकडे वर्ग झालेली आहे. आणि आत्ता माननीय पालक सचिव सिंधुदुर्ग तथा सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य असलेले श्री माननीय वीरेंद्र सिंह आज आपल्या या उपजिल्हा रुग्णालयाच्या पाहणी करता आले. खरं तर त्यांची येण्याची डेट आम्हाला कळल्याप्रमाणे उद्याची होती, ते आजच आले. त्यांनी आम्ही त्यांना एक निवेदन दिलंय. हे निवेदन पण त्यांनी त्याच्यावर जास्त काही प्रतिक्रिया दिली नाही. कोर्टामार्फतच काय ते होईल असं त्यांनी सांगून गेले. निश्चितच निवेदन देताना त्यांचं काय म्हणणं होतं किंवा काय दिल्यानंतर काय? निवेदन देताना त्यांनी असं काही जास्त बोललेच नाही आहेत, फक्त त्यांनी निवेदन स्वीकारलंय. त्या निवेदनात आम्ही गेल्या वेळी जी कमिटी आली आणि त्या कमिटीमार्फत या उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी झाली, त्या संदर्भातल्या काही ज्या आत्ताच्या ज्या ठळक गोष्टी आहेत त्या निवेदनात मेन्शन केलेल्या आहेत. निश्चित सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर आपल्यासोबत आहेत. तुम्ही पण या दौऱ्यात होता, त्यांचंही लक्ष वेधण्याचा तुम्ही प्रयत्न केला. ही परिस्थिती बघता आम्ही पण त्यांना विचारलं की नेमकं काय तुम्ही बघितलं, तर ते काही प्रतिक्रिया त्यांनी दिली नाही. काही निवेदनं पण स्वीकारली नाहीत, पटकन हातात घेतली आणि ते निघाले. तुमचा काय अनुभव? मी अटल प्रतिष्ठानच्या वतीनं जे निवेदन तयार केलं ते निवेदन त्यांना दिलं, ते त्याने निवेदन घेतलं. त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने त्यांना ह्याची मी जाणीव करून दिली की या जिल्ह्यामध्ये ते 2 वर्ष जिल्हाधिकारी म्हणून होते, त्यामुळे या जिल्ह्यातल्या ज्या आरोग्यविषयक समस्या असतील, इतर समस्या असतील, त्यांचा अभ्यास होता, त्यांनी त्याबाबत तो अनुभव घेतलेला होता. आता ते महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्याचे सचिव आहेत आणि जो कोल्हापूर खंडपीठाने या सगळ्या विषय ऐरणीवर आणला, ज्या आपल्या कुठचं फाउंडेशन, ते अभिनव फाउंडेशनने जी याचिका दाखल केली होती ती 2013 मध्ये, त्यावेळी स्वर्गीय गोपाळ दुखंडे, मी त्या प्रक्रियेमध्ये होतो, ओंकार तुळसुलकर वगैरे या सगळ्या मंडळींनी ती याचिका दाखल केली होती. पण मुंबईमध्ये ती याचिका सुनावणीला येत नव्हती. आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने खंडपीठाची निर्मिती झाली, कोल्हापूर खंडपीठाची, आणि त्या अनुषंगाने ती याचिका त्या ठिकाणी ऐरणीवर आली. त्या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल नावाचे जे कळसुलकरचे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी त्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्या अनुषंगाने हा त्यांचा दौरा होता. त्यांना मला ज्यावेळी बोलण्याची संधी मिळाली तेव्हा सन्माननीय साहेबांशी बोलताना मी त्यांना म्हणालो की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हॉस्पिटलला एका फिजिशियनची नितांत गरज आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला वाटतं फक्त एकच फिजिशियन आहे, पण इथं फिजिशियन नाही आहे. इथं ICU अतिदक्षता विभाग आहे, तो अतिदक्षता विभाग अतिशय अद्ययावत आहे,
पण अतिदक्षता विभाग अद्ययावत असून चालणार नाही, तर त्या अतिदक्षता विभागामध्ये ट्रीटमेंट देण्यासाठी त्या प्रकारचा तज्ज्ञ डॉक्टर पाहिजे. एखाद्या पेशंटला जर अटॅक आला तर त्या पेशंटला या ठिकाणी डॉक्टर फिजिशियन नसल्यामुळे त्या अभावामुळे या ठिकाणी ती ट्रीटमेंट होऊ शकत नाही. असा पेशंट अचानकपणे बांबोलीसारख्या ठिकाणी, कोल्हापूर ठिकाणी, KLEला इथं रेफर केला जातो. जे लोक सदन आहेत ते काहीतरी धावपळ करू शकतात, पण खरोखरच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हे जेव्हा जिल्हा रुग्णालय होतं त्या जिल्हा रुग्णालय असताना या ठिकाणी या सगळ्या 100हून जास्त गावांना अतिशय चांगली आरोग्यसेवा मिळत होती. पण त्यानंतर जे उपजिल्हा रुग्णालय झाले, त्या उपजिल्हा रुग्णालय सुरू झाल्यानंतर या आरोग्यसेवेच्या बाबतीत फार मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता जे 5 डॉक्टर आहेत ते अहोरात्र सेवा देत आहेत, परंतु त्यांच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा अशा आहेत की एवढ्या मोठ्या रुग्णांना ते अशा प्रकारची सेवा देऊ शकत नाहीत. मला असं वाटतं की माझा जो एक त्यांच्याबद्दलचा अनुभव होता, ते 2 वर्ष जिल्हाधिकारी असल्यामुळे ते काही अशा न्याय विषयामध्ये जातीने लक्ष घालायचे. त्याच अनुषंगाने जर त्यांनी ह्या विषयात जर संवेदनशीलतेने लक्ष घातलं तर सकारात्मक काही परिणाम निघू शकतील. मी त्याला अशी विनंती केलेली आहे, काहीच बाकी विषय सगळे बाजूला ठेवा, पण तातडीने आम्हाला एक फिजिशियन द्या की त्याची गरज आहे. जर त्या 15-20 दिवसात जर या हॉस्पिटलसाठी फिजिशियन दिला गेला तरच या दौऱ्याची काही फलश्रुती होईल असं मला वाटतं. निश्चितच सामाजिक बांधिलकीच्या मार्फत सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी सुद्धा त्यांचं लक्ष वेधलं होतं. आपण त्यांच्याकडे जाऊ, कारण माणसं मरतायत रोज इथे असं त्यांना सांगितलं. काय तुम्ही नेमकं त्यावेळी त्यांना सांगितलं, निवेदन दिलं, काय ते म्हणाले? आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून रूपा मुद्राळे, मी रवी जाधव, लक्ष्मण कदम आणि समीरा मॅडम आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये 24 तास सेवा देतो रुग्णांना. रात्री 9 ते 12-1 वाजेपर्यंत आमचा कालावधी रुग्णांना सेवा देण्यात जातो. परंतु अभिनव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला एक सुवर्ण संधी लाभलेली आहे की अभिनव फाउंडेशनचे अध्यक्ष ओमकार तुळसुलकर यांनी आमच्याशी संपर्क साधून म्हणाले की तुमचं काम अतिशय चांगलं आहे, पण तुम्ही जे काम करता त्याचा काय फायदा नाही. जर डॉक्टर्स नाही, जर पेशंट जर असे दगवात असतील तर काय उपयोग. त्यापेक्षा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आपण न्यायालयाची लढाई लढवू आणि ह्या रुग्णांना न्याय मिळवून देऊ. त्या दृष्टिकोनातून आम्ही अभिनव फाउंडेशन यांच्याशी संपर्क साधून आज त्यांना जेवढी मदत करायची असेल तेवढी आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतो आहे. कारण येथे जे रुग्ण प्राण त्याग होत आहे, त्यांचा मरतायत, ते बघवत आम्हाला जात नाही. कारण आम्ही इकडे प्रत्यक्षात 24 तास ह्या हॉस्पिटलला सेवा देतो. हे सगळ्यांनाच माहीत आहे. गेली 5 वर्ष आम्ही ही सेवा देतो. ह्याच रुग्णांना चांगली सेवा मिळावी एवढ्याच ह्या निवेदनामध्ये आम्ही पॉईंट मांडले होते. ज्या आता आदरणीय सचिव यांनी आज जी हॉस्पिटलची पाहणी केली त्यांना काय त्यांनी पाहिलं, त्यातून त्यांना काय त्रुटी जाणवल्या ह्याच्या संदर्भात ते आमच्याशी जास्त बोलू शकले नाही. परंतु जे काय त्रुटी आहेत ते आम्ही ह्या निवेदनामध्ये मांडलेले आहेत. ते नक्कीच वाचतील आणि नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी आम्ही आशा बाळगतो. निश्चित तुम्ही या रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आहात. हा दौरा उद्या होतं असं आम्हालाही समजलं किंवा आमच्याकडे त्या बाबतीतच्या माहिती आलेली आहे. हा दौरा नेमका कधी होता? खरंच उद्या होता की आजच होता? खरे म्हणजे आम्हाला एक पत्र आलं होतं की हा दौरा 11 तारखेला आहे, म्हणजे उद्या आहे. आणि अचानक आम्हाला 4 ते 5 वाजता सांगण्यात आले की सचिव आता येत आहेत. त्यामुळे आमची एवढी धावपळ झाली. आम्ही लांब गावामध्ये गेलो होतो कामानिमित्ताने. आम्हाला तिकडेच ते काम टाकून यावं लागलं आणि त्यांची वाट बघितली. जवळपास आम्ही येऊन सुद्धा 2-3 तास वाट पाहिली. परंतु सचिवांकडनं जे आम्हाला एक अपेक्षा होती की आमच्या प्रतिक्रियाला ते आमच्या ज्या प्रश्नांना ते नक्कीच उत्तर देतील आणि जे काय आमचे प्रश्न आहेत ते समजून घेतील अशी अपेक्षा होती. परंतु सचिवांकडे तेवढा वेळ नव्हता. त्यामुळे ते जास्त काही आमचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि ते निघून गेले. आणि पुन्हा येऊ, तुम्हाला भेट देऊ आणि तुमचं सर्व काही ऐकू असं आम्हाला ते आश्वासन देऊन गेले. निश्चितच मी तुम्हाला दाखवू इच्छितो की तुम्ही इकडे बघू शकत असाल की हा शनिवार दिनांक 11/10/2025 सकाळी 9:30चा दौरा आहे. सावंतवाडी येथील खालील कार्यक्रमांना भेटी ह्या आरोग्य सचिवांच्या होत्या आणि त्यामध्ये ह्या सगळ्याचा समावेश होता. मात्र ते आजच या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आले आणि आज भेट देऊन गेले. निश्चितपणे त्यांच्याशी आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला पण ते बोलले नाही. पण बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच काळानंतर, अनेकांचे उपचाराअभावी मृत्यू झाल्यानंतर आज महाराष्ट्र शासनाला निदान जाग आली. त्यांचे सचिवांचे पाय सावंतवाडीच्या ह्या उपजिल्हा रुग्णालयाला लागले. हे नक्षे तोडके. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला जरी काही प्रतिक्रिया मिळाली नसली, सामाजिक कार्यकर्त्यांनाही त्यांच्या मनासारख्या काही गोष्टी मिळाल्या नसल्या तरी सुद्धा निश्चितपणे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून राहिलेले हे सचिव वीरेंद्रजी सिंह निश्चितपणे या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, ज्या समस्या आहेत त्या दूर करतील आणि एक चांगली आरोग्य सेवा ह्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून दिली जाईल अशी एक आशा मात्र आजच्या या त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने सावंतवाडीकर सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.
बऱ्याच वर्षांनी आलेले सिंधुदुर्गचे पालक सचिव तथा आरोग्य विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह सावंतवाडीत दाखल झाले। उपजिल्हा रुग्णालयाचा आढावा घेतला, त्यांनी पाहणी केली। यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, प्रांत हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवढे उपस्थित होते। सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनासह गर्दी केली होती, मात्र पत्रकारांशी न बोलता ते निघून गेले। महाराष्ट्र आरोग्य विभागाचे सचिव आणि जिल्ह्याचे पालक सचिव वीरेंद्र सिंह या ठिकाणी आले। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात त्यांनी भेट दिली, इथल्या सगळ्या परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला। या संदर्भात त्यांना विचारलं असता त्यांनी सध्या तरी बोलण्यास कुठलाही नकार दिला। मात्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या सगळ्या समस्या बघता, खंडपीठात सुरू असणारी जी आपली केस आहे ते बघता त्यांनी या निमित्तानं हा दौरा केला। खरं तर हा दौरा उद्या होता, पण आजच ते या ठिकाणी आले। सगळ्या इथल्या विभागांचा त्यांनी आढावा घेतला, सगळ्या गोष्टींची पाहणी केली। त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी होते, त्याचबरोबर जिल्ह्याचे शल्य चिकित्सक असतील, इथले वैद्यकीय अधीक्षक असतील, सगळा स्टाफ त्यांच्यासोबत होता। तुम्ही पाहिलं असेल आताच ही सगळी मंडळी इथे आहेत। शहरातले, तालुक्यातले सगळे सामाजिक कार्यकर्ते आज या निमित्तानं सावंतवाडीत आले होते, त्यांची भेट घेतली। खरं तर दौरा उद्या होता, त्यामुळे ते उद्या तयारीत होते, मात्र आजच ते येणार असलं समजल्यानंतर काही जणांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात येत त्यांची भेट घेत त्यांना निवेदनं दिलेली आहेत। त्यामुळे निश्चितच आता सावंतवाडीकरांना कुठेतरी आशेचं किरण दिसायला लागलेलं आहे। उपमहासंचालक असतील किंवा आज आलेले आरोग्य विभागाचे सचिव असतील, यांच्या भेटीमुळे आशा पल्लवित झाल्यात। इकडे असणारा स्टाफ बघता, त्यांच्यावर येणारा ताण बघता, महाराष्ट्र शासन या हॉस्पिटलसाठी अतिरिक्त जे डॉक्टर आहेत, ज्यांची पदं म्हणजे आकृतीबंधात ज्यांची पदं आहेत, मात्र प्रत्यक्षात ते इथे भरलेले नाहीत, हजर नाहीत, ते भरतील। इथल्या लोकांना जी बांबोळी वारी क्षुल्लक गोष्टींसाठी करावी लागते, ती या निमित्तानं कुठेतरी वीरेंद्र सिंह यांच्या या दौऱ्यानंतर बंद होईल अशी एक अपेक्षा आहे। कारण स्वतः वीरेंद्र सिंह हे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहिलेले आहेत, त्यामुळे या जिल्ह्यातल्या आरोग्याच्या समस्या त्यांना जवळून माहीत आहे। त्यामुळे या निमित्तानं सावंतवाडीकर मोठी अपेक्षा ठेवून आहेत। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण लाईव्ह, सावंतवाडी। उद्या दोडामार्ग येथे हिंदू सकल समाजाचा मोर्चा आहे। खरं तर 15-20 दिवसापूर्वी दोडामार्गमधील हिंदू रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना 20 दिवस झाले ते अटक आहे। खरं तर निवडणुकीच्या आधी हिंदूंचं सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असं सांगत होते। खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा वारंवार समाजातल्या हिंदू समाजातल्या तरुणांना उस्कावत आहेत। खरं तर उस्कावत असताना त्यांच्या पाठीशी राहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आज त्यांनी उस्कावल्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी या तरुणांनी दोडामार्गमधल्या केल्या आणि आज ते 20 दिवस आतमध्ये आहेत। खरं तर हे सरकार हिंदूंचं आहे म्हणून सांगतायत, परंतु हिंदू लोकांनाच गेले 20 दिवस ते अटक आहेत। त्यामुळे उद्या जो मोर्चा आहे तो खरं तर सरकारच्या विरोधात असला पाहिजे। हे सरकार हिंदू विरोधी आहे म्हणून असला पाहिजे अशी माझी भूमिका आहे। त्यामुळे हे 20 दिवस अटक असलेले कार्यकर्ते आणि इतर लोकांची नावं आहेत, त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि हे सरकार खरं तर एकीकडे सांगायचं हिंदू मतावर हे सरकार आलेलं आहे, परंतु हिंदूंवर अन्याय असेल तर हे सरकार काय कामाचं आहे। त्यामुळे उद्या या मोर्चाला आमचा खरं तर मोर्चा सरकारच्या विरोधात असला पाहिजे, हिंदू भूमिका असलेल्या सरकारच्या विरोधात असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे। काम बघितलेलं आहे आणि आमच्यासारख्या लोकांच्या लोकांकडून तुमच्यासाठी खूप अपेक्षा आहे। आणि इथे काय होतं, बांबोईला जाताना लोक एक मी तुम्हाला सांगतो, सावंतवाडी देतात पेशंट, सुरतला का पाठवत नाही आपण, बांबोईला पाठवतो। सावंतवाडी देतात म्हणजे सावंतवाडीत काहीतरी आपण चांगली ट्रीटमेंट देतो, हे आहेत त्या ह्याच्यात ते आपल्याकडचं स्टाफ चांगली सर्व्हिस आहे। परंतु आज इथे कसं आहे, आता स्नेक बाईट होतात, त्यानंतर बाकीच्या काही आहे ते तातडीचे शस्त्रक्रिया आहे, त्या आता गेल्या 15 सालापासून आपल्याकडे 2 डॉक्टर्स इथे रिक्रुटमेंट केले होते, ते अजूनपर्यंत हजरच झाले। आणि अशा पद्धतीने आज काय झालेलं आहे, थोडंसं आपल्याला जिल्ह्याचं सगळं माहिती आहे, कारण आपण 2 वर्ष जिल्ह्याचं पालकत्व सर केलेलं आहे। आणि आज लोकांची सर्वात जास्त मेन प्रॉब्लेम काय होते, जी बांबोईला जे जात आहेत, बांबोईला जाण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याकडे आज ट्रामा केअर युनिट जे मंजूर केलेलं आहे, ट्रामा केअरसाठी आपल्याला सर माहिती आहे की इथे सुसज्ज ओटी पाहिजे, इथे आपल्याकडे मेडिसिन्सची कमतरता, जी आता तुमचा इमर्जन्सीला मेडिसिन्स जर अवेलेबल नाही झाली ते नाहीच आहेत, फिजिशियन्स नाही आहेत, फिजिशियन्स पाहिजे, ब्लड बँकला पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर इथे कोण अवेलेबल नाही आहे। आपल्याकडे बघितलं तर सातत्याने ब्लड देणारे प्रचंड इथे हे होते। त्यानंतर दुसरा आपला महत्त्वाचा विषय काय आहे की इथून जे पेशंट आपल्याकडे येतात, आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडे जे बाळंतपण होतं सर्वाधिक रेशो सावंतवाडीचा आहे।
ह्यासाठी आपण सर्व डॉक्टर प्रयत्न करतात आहे, ते सेवाभावी लोकांकडून सुद्धा मदत घेते, परंतु आमची अशी अपेक्षा आहे की शासनाकडून या सर्व गोष्टी जर आपल्या स्तरावर जर झाल्या तर त्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला एक इथे आणखी सेवा देता येईल. सर, रिक्वेस्ट अशी आहे की दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडी तालुका याच्यामध्ये 167 महसूल गावं येत आहेत आणि या महसूल गावामधले जी जनता आहे ती अल्प उत्पन्नवाली आहेत आणि त्यांना आधार हाच असतो की इथं आपल्याला ट्रीटमेंट मिळेल. परवाही आम्ही इथं बघितलं आहे, तो स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय, पण त्यांच्यावर प्रचंड लोड आहे. माझ्या माहितीप्रमाणे इथं कमीत कमी 15 डॉक्टर पाहिजे, ते 5 जण बिचारे, आणि आता मला वाटतं त्याच्यातले 1-2 कोणते रिटायरमेंट आले. म्हणजे त्यांना इथं माहीत आहे कशी सेवा द्यावी माणुसकीच्या दृष्टीनं, म्हणजे पगार आणि सगळ्या सुविधा बाजूला ठेवून ते करतायत. पण स्टाफ एक फिजिशियन दिला तर मला वाटतं 25% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. कारण आता हे ICU चांगलं आहे, प्रश्न तुम्ही हार्टचा पेशंट फक्त तिथे काय झोपणार आहे का, ट्रीटमेंट झाली पाहिजे ना. मग नाहीलाच म्हणून अशा ट्रीटमेंटला ते बांबोळीला रेफर करतात आणि कधी कधी बांबोळीला जाताना वाटेतच पेशंट जातात आणि मोठा प्रॉब्लेम आहे हा इथला. तुम्ही 2 वर्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होता, आम्ही तुम्हाला भेटायचो, तुम्ही संवेदनशील आहात, त्यामुळे आमची एक रिक्वेस्ट आहे की त्याच संवेदनशीलने आता जे तुम्ही ऑब्झर्व केलं त्याच्यामध्ये जर तातडीने जर आम्हाला एक फिजिशियन मिळाला तर तुमच्या दौऱ्याचं फार मोठं आम्ही स्वागत करू आणि आभारी आहोत. अजून एक मला महत्त्वाची गोष्ट सांगतो, 2 मिनिटं सांगतो. आमची सामाजिक बाधित एक संस्था आहे, त्या माध्यमातून 9 ते 2 वाजेपर्यंत आम्ही रोज गेले 5 वर्ष रात्री 9 ते 2 पर्यंत आम्ही असतो, कारण की स्टाफचा प्रॉब्लेम आहे. स्टाफ नसल्यामुळे रुग्णांना सेवा मिळत नाही. 9 ते 12 ह्या दरम्यान जास्त ऍक्सिडेंटचे पेशंट, गौरेडने मारले पेशंट, स्नॅक बाईटचे पेशंट येत असतात. त्यामुळे एक सिस्टर आणि 2 डॉक्टर असतात. एका सिस्टरला ते होत शकत नाही. त्यामुळे आम्हाला, मी आणि लक्ष्मण कदम आणि रूपा मुद्राळे 9 ते 12 1 वाजेपर्यंत येतो. आज कोणाला तुम्ही विचारा, 5 वर्ष सेवा, 9 ते 2 वाजेपर्यंत. आम्ही घरी किती वाजता जातो सांगा? कधी कधी 4 वाजता घरी जातो पहाटे. सर, एवढी इकडे बिकट परिस्थिती आहे. जर फिजिशियन नाही मिळाला त्याचा काही उपयोग नाही. आम्ही असे पेशंट मरताना पाहिलेले आहे, मरताना डोळ्यासमोर पाहिलेले आहे. 24 तास एकच डॉक्टर असं होत नाही. डॉक्टर चांगली सेवा देतात पण लोड येतो डॉक्टरला. ट्रॉमा केअरला 20 खाटा पाहिजे, इथे 4च आहे आणि इथे OPD आणि ट्रॉमा हे अपघाताचे असं फिक्स केलं जातं. सगळे मिळून चालेल सर, थँक्यू सर. मेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूल बांदाच्या कॅन्टीनमध्ये सायंकाळी अचानक स्फोट झाला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या स्फोटाचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. या स्फोटानंतर कॅन्टीनमध्ये आगीचा मोठा भडका उडाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं स्फोटाच्या वेळी कॅन्टीन बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग लागल्यानंतर काही वेळातच परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच बांदा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आगीचं कारण आणि स्फोटामागील कारणांचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे शाळा परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक आणि पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून घटनेचा सखोल तपास सुरू आहे. विलवडे वाडाकडे रस्त्याला लागून असणारी 2 भुसारी दुकानं आणि सलून गुरुवारी मध्यरात्री चोरट्यानं फोडून चोरीचा प्रयत्न केला. ही घटना सकाळी निदर्शनास आल्यानंतर सरपंच प्रकाश दळवी यांनी याची खबर बांदा पोलीस ठाण्यात दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत 3ही दुकानाची तपासणी करत पंचनामा केला. यात परशुराम दळवी, दीपक नाईक, अभिजित कदम या तिघांची दुकानं चोरट्यानं फोडली आहेत. मात्र चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. परशुराम दळवी यांची केवळ 500 रुपयांची चिल्लर चोरट्यानं लंपास केली. या चोरीत जरी चोरट्यांच्या हाती मोठी रक्कम लागली नसली तरी भरवस्तीत झालेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यातच गेल्या काही वर्षात या दशक्रोशीत चोरीचं प्रमाण वाढतच असून दिवसाढवळ्या चोरीच्या घटनाही घडतात. चोरी करणारे चोरटेही मोकाट फिरत असून त्यांना पकडण्यातही अपयश येत आहे. यावर योग्य तो प्रतिबंध घालण्याची मागणी ग्रामस्थ करतात. घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस कॉन्स्टेबल RV तेली हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला असून पुढील तपास करतात. सावंतवाडी मोती तलावात गुरुवारी रात्री उडी मारून आत्महत्या केलेल्या रिक्षाचालक रमेश जाधव यांचा मृतदेह अखेर सापडलाय. शुक्रवारी सकाळपासून शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. दुपारी हा मृतदेह आढळून आला.
वास्तविक कारणामुळे आत्महत्या केल्याची चर्चा सुरू असून शहरात त्यांच्या आत्महत्येच्या टोकाच्या निर्णयामुळे हळहळ व्यक्त होते। राजन तेली यांच्या प्रवेशाचा पक्षाला मोठा फायदा होईल। पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण मित्र पक्षाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी असा सल्ला शिवसेना नेते आमदार निलेश राणेंनी दिलाय। आपली रेष मोठी करण्याचं आवाहन त्यांनी जिल्हाप्रमुख संजू परब यांना केलंय। लोक आपल्याकडे आशेने बघत असल्याचंही ते म्हणाले। माजी आमदार राजन तेली यांच्या स्वागत सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते। आपण या सत्तेतला पक्ष जरी असलो तरी प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे आणि तसंच प्रत्येक पक्षाने ते करावं। प्रत्येक पक्ष करतो। माझ्या मतदारसंघातही प्रयत्न होतो, वेगवेगळ्या पक्षांचा प्रयत्न होतो पक्ष वाढवण्यासाठी, कणकवलीतही होतो। कुठल्याही पक्षामध्ये तुम्ही पक्ष वाढू नका असं कुठेच लिहिलेलं नाही, पण तुमच्या पक्षवाढीमुळे मित्र पक्षाला त्रास होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे। केसरकर साहेबांचं पण तेच मत आहे, आमचंही तेच मत आहे। म्हणून संजू परब, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आपली रेष मोठी करायची। कुठल्या शर्यतीमध्ये कोण पळतोय, घोडा असतो ना तो त्या ह्याच्यामध्ये असतो, त्याला माहित नसतं आजूबाजूला किती घोडे पळत आहेत। मला रेस जिंकायची आहे आणि म्हणून मी रेस पळणार आणि ती जिंकणार, अशी मानसिकता जर आपण बनवली तर 100% विजय आपला आहे। लोक आपल्याला आशेने बघतायत, आपल्याला आशेने बघतायत। आपल्या शिवसेनेकडे मी मागच्या वेळेला कुडाळमध्ये पण बोललो, मॅडम मागच्या 8-10 महिन्यामध्ये मी मोठेपणा सांगत नाही, पण उबाटाची जवळपास 11 ते 12 हजार लोक आम्ही प्रवेश करून घेतले। आम्ही काही जबरदस्ती केली नाही, संजू परब आम्ही जबरदस्ती केली नाही, त्यांना विश्वास वाटला। तसं गावागावात विश्वास हा केसरकर साहेबांवर आहे, त्यांना फक्त टच करायची गरज आहे। तुमच्या गरजा काय, अनेक लोक गेलेले नाहीयेत। आपल्याला काय वाटतं ही वाडी उबाटाची आहे, असं नसतं। कुठलीच वाडी कोणाची नसते। तिकडे बसलं, त्यांना विचारलं की तुम्हाला बाबा काय पाहिजे, काकी तुला काय पाहिजे, आजी तुला काय पाहिजे, हे जेव्हा आपल्याला कळतं ना आणि जेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात, आपण ते जर पोचू शकलो दळवी साहेब तर 100% ही लोक आपल्याकडे वळतात। आणि म्हणून हे 10 महिने, मागचे 10 महिने जे आम्ही करू शकलो, जर माझ्यासारखा एक लहान कार्यकर्ता करू शकतो तर आपण कोणीही करू शकतो। आपण तर तळागाळात फिरणारी लोक आहोत। केसरकर साहेबांचा एक्सपिरियन्स, केसरकर साहेबांचं काम, तुम्ही ग्रामीण भागात ते सावंतवाडी मतदारसंघामधले रस्ते बघा, असे रस्ते जिल्ह्यामध्ये कुठे नसतील असे सावंतवाडी मतदारसंघामध्ये आहे। एखादा कुठला रस्ता कुठला खड्डा मिळेल तर मिळेल, पण असे रस्ते नाही। आम्ही ह्या सावंतवाडीचं उदाहरण आम्ही कुडाळात देतो की जाऊन बघा सावंतवाडीमध्ये रस्ते, हा चांगल्या आमदाराचा फरक असतो, हा एक्सपिरियन्सचा फरक असतो। आणि हे सगळं आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तिकिटाचं तुम्ही काळजी करू नका, जिल्ह्यामध्ये तो निर्णयच होणार नाही। काय तेली साहेब, जिल्ह्यामध्ये निर्णयच होणार नाही, जो होणार आहे तो वरिष्ठ पातळीवर होणार आहे। शिंदे साहेब बघून घेतील, आपले नेते बघून घेतील। आपण सीट मागण्यासाठी तिकडे आपल्या पक्षाचं वातावरण पोषक आहे का हे पोषक करण्यासाठी आपल्याला हे उरलेले दिवस वापरायचे। ही सीट मागायची ती आम्ही का मागावी नेत्यांकडे, याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे। केसरकर साहेबांना सांगा, भाषण चालू असतात नाही तो कोणाच कदाचित त्यांचाच तर नाही तर पोषक वातावरण तयार करण्यासाठी संजू परब आमच्याकडे एवढे दिवस शिल्लक आहेत। तेली साहेबांना या सगळ्या विषयाचं नॉलेज आहे, ते काल सविस्तरपणे केसरकर साहेबांशी बोलले। शिवसेना प्रवेशानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात दाखल झालेल्या राजन तेलींचं सावंतवाडीत जंगी स्वागत झालं। यानंतर राजन तेलींबद्दल आमदार निलेश राणेंनी जुन्या आठवणी सांगितल्या। सन्मान्य तेली साहेब आमच्याकडे आल्यानंतर आमची ताकद निश्चित पद्धतीने वाढली, त्यांचा अनुभव, आणि मला तुम्हाला हे सगळ्यांना सांगावं लागेल की राणे साहेब, माझी जेव्हा राजकारणात एंट्री झाली, राणे साहेबांनी सांगितलं तेली साहेबाला की राजन, निलेशला मी तुझ्याकडे देतोय, इथून पुढे जे काय असेल ते तू बघायचं। म्हणजे त्यांचं ते अरेतुरे असल्यामुळे मी तुम्हाला वर्ड टू वर्ड तसं सांगितलं। आणि तेली साहेबांमुळे या जिल्ह्यातले जवळपास 900 गावं मी बघू शकलो, पायाने बघू शकलो, चालून बघू शकलो, लोकांच्या तळागाळापर्यंत राहतात कसे, कोकण काय, तेव्हापर्यंत निवडणूक लढवली नव्हती। आणि या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे
वयाच्या 28व्या वर्षी मी खासदार झालो की कारण का साहेब जेव्हा महाराष्ट्राचं राजकारण करायचे तेव्हा कॅबिनेट मंत्री होते आणि जिल्हा सांभाळायचं काम ह्या सगळ्या मंडळींकडे होतं. तेव्हापासून ते आतापर्यंत तेली साहेब कुठे जरी असले तरी आमचे संबंध पक्षामध्ये आम्ही कधी तडजोड केली नाही. त्यांनी ज्या पक्षात ते राहिले तिकडे त्यांनी कधी तडजोड केली नाही. आम्ही ज्या पक्षात राहिलो आम्ही तडजोड केली नाही. पण नातं आम्ही कधी तुटू दिलं नाही. किती जरी ताणलं तरी नातं कधी तुटू दिलं नाही. त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या अनुभवाचा, प्रशासनामध्ये त्यांचा जो अनुभव आहे, जे त्यांचा एक्सपिरियन्स आहे, दळवी साहेब जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं टॉप 5 नावं जर तुम्ही काढाल त्याच्यामध्ये एक राजन तेली साहेबांचं नाव लागेल. एवढा प्रशासनाचा अनुभव त्यांना आहे. आमदारकी बघितलेली आहे, निवडणुका लढवलेल्या आहेत. म्हणजे खारेपाटणच्या टोकापासून ते बांद्याच्या टोकापर्यंत असं एकही गाव नसेल जिथे तेली साहेब स्वतः पायानी फिरले नसतील. माणूस, प्रत्येक गावाचं राजकारण वेगळं हे आपल्याला माहिती आहे. प्रत्येक गावामध्ये गटबाजी असते. कुठल्या गटाचा आणि कुठल्या माणसाचा फायदा काय तोटा काय हे तोंडपाठ असणारी व्यक्ती म्हणजे राजन तेली साहेब. हे मी जवळून त्यांना बघितलेलं आहे आणि म्हणून अशी व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर संजू परब साहेब निश्चित आपल्याला फायदा होणार हे मनामध्ये शंका बाळगायचं कारणच नाही. आणि फक्त तेली साहेबांना आम्ही सांगितलं की आता खारेपाटणपासून माझ्या मतदारसंघापासून सगळीकडे आम्हाला तुमची गरज आहे आणि शिंदे साहेब तुम्हाला एक मानाचं पद देणारच आहे. केसरकर साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तेली साहेबांची किती गरज आहे. येणाऱ्या निवडणुका या किती महत्त्वाच्या आहेत, आपल्यासाठी सर्वात मोठी टेस्ट आहे. लक्षात ठेवा, तेली साहेबांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचं सगळं प्रशासनाचं नॉलेज, त्यांचं राजकीय नॉलेज हे आपल्याला या निवडणुकीत वापरून घ्यायचं. जिल्हा बँकेचा विषय जिथे पोहोचवायचा आहे तिथे पोहोचवलाय. शिवराम भाऊ नारायण राणेंनी बँकेचं नेतृत्व केलंय. मलाही आपुलकी, कोणत्याही प्रकारची नोटीस मला नाही, अशी माहिती माजी आमदार राजन तेलींनी दिली आहे. आता ती चर्चा बंद झाली. पहिली गोष्ट, जिथं जे पोचवायचं होतं तिथं पोचवलं. त्यामुळे आता विषय तो थांबलेला आहे. आता त्या विषयाची चर्चा आता बंद. ज्यावेळी आता जे वरिष्ठ बाबतीत निर्णय घेतील ना, वरिष्ठांकडे पोचवला विषय. त्यामुळे आता ही चर्चा बंद. आणि ही चर्चा फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या जिल्हा बँकेबद्दल मला पण आपुलकी आहे, कारण मी 7 वर्ष तिथं काम केलं. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ती बँक आलेली होती त्यावेळी. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यात शिवराम भाऊ जाधव असतील, दोलन साहेब असतील, त्यांनी मेहनत केलेली आहे. ती बँक टिकायला पाहिजे म्हणून काही माझ्या सूचना होत्या. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला काही गोष्टी ट्विस्ट केलात. आज मितीपर्यंत मला कुठलीही नोटीस आलेली नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पत्रकारांच्या एवढी बातमी ती ट्विस्ट केली. काय मला एकदम तुम्ही राष्ट्रपतीचा ह्याचा हे करून टाकला, म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया वगैरे सगळी बातमी मोठी तुम्ही करून टाकली. ठीक आहे, हरकत नाही. पण त्याला त्यावेळी जे उत्तर होतं, कारण ती बँक टिकायला पाहिजे माझी इच्छा आहे आणि म्हणून जिथं काय ते पोचवायचं तिथे पोचवलेलं आहे. त्यामुळे आता हा विषय बंद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मीडियाशी न बोलता निघून गेले पालक सचिव. जिल्हा बँकेच्या आरोपांवरून तेलींचा युटर्न आणि शाळेच्या कॅन्टीनमध्ये उडाला आगीचा भडका. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.